काल ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये त्या कंपाऊंडमध्ये घुसून विद्यार्थ्यांवरती गोळीबार केला, जणू काही जालियनवाला बागेतले दिवस परत आले की काय? जालियनवाला बाग तो जो काय तिथे हिंसाचार घडला होता तसं वातावरण या देशात पुन्हा निर्माण केले जाते की काय? असं हे भीतीचं वातावरण संपूर्ण देशात आणि युवकांच्या मनात केलं जाते. आणि मला धास्ती याच गोष्टीचं वाटते की ज्या राज्यामध्ये ज्या देशामध्ये युवक जिथे बिथरतो ते तो देश स्थिर राहू शकत नाही. म्हणून मी केंद्र सरकारला सांगतोय की तुम्ही युवकांना बिथरवू नका. युवक हे आपल्या देशाचं हे भावी आधारस्तंभ आहेत. युवक ही आपली शक्ती आहे. आणि दरवेळेला प्रधानमंत्र्यांच्या भाषणामध्ये लवकरात लवकर म्हणजे मला वाटतं 2020-2021 मध्ये संपूर्ण जगातला हिंदुस्थान हा तरुण देश असेल आणि ही तरुण म्हणजे ही युवा शक्ती हा युवा बॉम्ब आहे. त्या बॉम्बला बॉम्बची वात पेटवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने करू नये ही मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतोय.